देवाचे दारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. असुनी संसारी जे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाहा सदा. ज्ञानदेव मनी व्यासाची या खुना, द्वारिकेचा राणा पांडवा घरी. बघा ना, ज्ञानेश्वर माऊली या अभंगाचा भावार्थ किती सुंदर सांगतात. देवाच्या दारात क्षणभर उभे राहिल्याने चारही मुक्तीचा लाभ होतो. तेव्हा तोंडाने तुम्ही हरी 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 असे नाम उच्चारा. त्यामुळे प्राप्त होणाऱ्या पुण्याची कोण गणती करणार. तुम्ही आपल्या जिभेवर हरिनाम उच्चारण्याची घाई करा. मग तुम्ही संसारात असला तरी चालेल, असे वेदशास्त्र नेहमी हात उंचावून सांगत आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी महर्षी व्यासांना अनुसरूनच हे सांगतात. व्यासांनी महाभारतात पांडवांच्या घरी द्वारिकाधीश भगवान श्रीकृष्ण राहत होता असे सांगितले आहे. रामकृष्ण हरी.